सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। वटपौर्णिमा हा हिंदू धर्मातील विशेषतः महाराष्ट्रात सुवासिनी महिलांद्वारे अत्यंत उत्साहाने आणि श्रद्धेने साजरा केला जाणारा सण। आपल्या पतीला उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभावं तसेच वैवाहिक जीवनात सुख समृद्धी नांदावी यासाठी महिला या दिवशी व्रत करतात। मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ शहरात गवळदेव मंदिर इथं पुरुषही वटपौर्णिमा साजरी करतात। गेल्या 17 वर्षांपासून पुरुष मंडळी एकत्र येत वटपौर्णिमा साजरी करतात। विधिवत पद्धतीनं वडाच्या झाडाची पूजा करून वडाच्या झाडाला फेऱ्याही मारतात। त्यात विवाहित आणि अविवाहित पुरुष सुद्धा आहेत। पत्नी आपल्या पतीला जसं दीर्घायुष्य मिळावं म्हणून पूजा करतात, अगदी तसंच पुरुष देखील आपल्या पत्नीला दीर्घायुष्य आणि उत्तम आरोग्य मिळावं यासाठी पूजा करतात। आपल्या संस्कृतीमध्ये महिला म्हणजे पत्नी आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभो यासाठी वटसावित्रीचे व्रत करते। तर त्याचप्रमाणे आपणही त्यांच्या पत्नीसाठी ते व्रत करावं अशी संकल्पना आम्ही 18 वर्षापूर्वी मनात आली। डॉक्टर संजय निगुडकर आम्ही सर्व मित्र मंडळी एकत्र येऊन ते व्रत आम्ही सुरू केलं आणि आता 18 वर्ष आहे। हा संकल्प केल्यानंतर त्या पत्नीलाही घरात जसं ती उपवास करते तसं आम्ही उपवास सुरू केला। पहिल्यानंतर आमचा पहिलाच उपवास असल्यामुळे थोडंसं मध्ये खाण्याचा मोह झाला, परंतु पत्नीने थांबवला। परंतु ते व्रत नंतर आम्ही अखंडित चालू ठेवलं आणि याच्या पुढेही ते व्रत चालू ठेवू ही एक भावना आहे की ती आपल्यासाठी करते, आपण तिच्यासाठी करावं। हा 2 चाकांचा रथ आहे, त्या दोन्ही चाकं तितकीच सक्षम असावी अशी गोष्ट। ती एक पुरुषांनी एकत्र येऊन जेव्हा आम्ही आमच्या पत्नीसाठी करतो, तेही ज्यांचेही लग्न व्हायचे आहेत त्या भविष्यात मिळणाऱ्या पत्नीची आतापासूनच व्रत घेण्याची संकल्पना ती आहे आणि चांगली मेसेज जातो मध्ये कुठंतरी कुठल्याही मार्गाला न जाता पुरुष चांगल्या मार्गाला येत असेल तर तो एक चांगला प्रयत्न आहे। उमेश गाळवणकर कुडाळ। खरं तर अतिशय आनंद होतोय। वटसावित्रीचा हा जो कार्यक्रम आहे वर्षानुवर्ष महिला साजऱ्या करत आलेल्या आहेत, पण काही निमित्ताने सिंधुदुर्ग कोकण भागातील दौरा माझा होता, तर त्या निमित्ताने इकडे पूजा करण्याला मी आले। तर खऱ्या अर्थाने मी बघितलं की पुरुष वटसावित्रीचा दोरा बांधतायत। अनेक वर्ष जी संस्कृती यायला पाहिजे होती ती संस्कृती बघताना खरंच महाराष्ट्राच्या ह्या वलयामध्ये मला अतिशय आनंद झाला। निश्चितच आज खूप आनंद होतोय, कारण कालच माझं लग्न झालं आणि आज वटपौर्णिमा आहे। तर आज आम्ही दोघं इथे आलो होतो आणि इथे आल्यानंतर आम्हाला एक नवीन कन्सेप्ट कळली की इथे दरवर्षी म्हणजे गेली काही वर्ष डॉक्टर निगुडकर सर आणि उमेश गाळवणकर यांचा ग्रुप जो आहे तर गेली अनेक वर्ष इथे हे एक चांगल्या प्रकारचं एक कार्य करत आहेत आणि त्यामुळे आज मी ते हिला घेऊन आलो होतो पूजेलासाठी। मग तेव्हा ते मला म्हणाले की असा कन्सेप्ट आहे आपला की आपण जशी पत्नी आपली जशी काळजी घेते तशी आपण पण पत्नीची काळजी घ्यायला पाहिजे आणि हा जर विचार रुजायचा असेल तर इथून सुरुवात आपण करूया। मग आज आमचं नव्या आयुष्यात पहिलं पाऊल पडतं आहे आणि आमचा आज नवीन चांगला एक कन्सेप्ट आम्हाला कळतो आहे। त्याच्यामुळे आज आम्ही ह्या उपक्रमात आम्ही सामील झालो दोघंही। आम्ही दोघंही मिळून आज वडाला फेऱ्या मारतोय आणि निश्चितच ह्याचं चांगलं एक ह्याला सायंटिफिक रिझन जे आहे वडाचं की वड हा सर्वात जास्त ऑक्सिजन देतो आपल्याला। आम्ही दोघंही डॉक्टर असल्यामुळे ह्याच्यामागे धार्मिक जसं कारण आहे तसंही आध्यात्मिक जसं कारण आहे तसंही ह्याला एक सायंटिफिक रिझन पण आहे की वडाची पूजा का केली जाते। हा जर दोन्ही साईडनं उरला तर इथे जेवणारी वृक्षतोड आहे किंवा इतर जे वडा संगोपन आहे हे व्यवस्थित केलं जाईल। हा पण संदेशातून सगळ्यांकडून एक चांगला गाळवणकर सरांनी सांगितला। त्याच्यामुळे ते आम्ही दोघांनी याच्यासाठी एक नवीन न्यू जॉईनिंग आता ह्या वर्षीपासून आमचं दोघांचं झालं। ही जसं करिअरवर तसं मी पण करतो। मी सकाळपासून उपवास केला आहे
त्याच्यासाठी त्याच्यामुळे आता हा नवीन दरवर्षी आम्ही ह्या उपक्रमात सामील निश्चित होऊ. धन्यवाद. खूप छान वाटतंय. म्हणजे त्यांनी पण माझ्यासाठी उपवास केला आणि वडाला फेऱ्या मारल्या. खूप लकी फील होतंय की त्यांनी पण हे केलं. माझे बाबा खूप वर्षापासून हे करतात आईसाठी उपवास. सो आज प्रणवनी पण माझ्यासाठी केला. सो मला खूप लकी फील होतंय.